Hello students, today we can start the one of the most important point of the reproduction in plant chapter, that is double fertilization. ठीक आहे. बघा बघा कालच्या लेक्चर मध्ये आपण डिस्कस केलं होतं दॅट इज अ पोलन पेस्टिल इंटरॅक्शन. पोलन पेस्टिल इंटरॅक्शन मध्ये मी असं शिकवलं होतं तुम्हाला की जनरली पोलन ग्रेन स्टिग्मावरती डिपॉझिट होण्यापासून ते फर्टिलायझेशन पर्यंतचे जे काही इव्हेंट्स असतात दीज आर कॉमनली कॉल्ड ॲज अ पोलन पेस्टिल इंटरॅक्शन. त्याला आपण पोलन पेस्टिल इंटरॅक्शन बोलतो. आता बघा इथं आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनचे 3 वेज आपण डिस्कस केले होते किंवा 3 फेज आपण डिस्कस केलं होतं. पहिली फेज होती प्री फर्टिलायझेशन, ज्याच्यामध्ये आपण 2 गोष्टी कंप्लीट केल्या, एक गॅमेटोजेनेसिस आणि दुसरं पॉलिनेशन. आता आपण नेक्स्ट फेजकडे एंटर करतो बाळांनो, दॅट इज अ फर्टिलायझेशन फेज. सो सगळ्यात पहिली गोष्ट डबल फर्टिलायझेशन. दिस इज अ युनिक फीचर ऑफ अँजिओस्पर्मिक प्लांट. हे युनिक फीचर आहे अँजिओस्पर्मिक प्लांटचं, ज्याच्यामध्ये डबल फर्टिलायझेशन चालतं. ठीक आहे. बघा बाळांनो, डबल फर्टिलायझेशन असतं काय हे जनरली तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडं जे काही मेल गॅमेटोफाइट तयार झालाय, ओके, त्या मेल गॅमेटोफाइटमध्ये 2 नॉन मोटाईल हॅप्लॉइड मेल गॅमेट्स तयार झालेले आहेत. मग आता 2 मेल गॅमेट आहे तर किती वेळा फर्टिलायझेशन पॉसिबल आहे? 2 वेळा फर्टिलायझेशन पॉसिबल आहे. त्यालाच आपण काय बोलतो? डबल फर्टिलायझेशन. तर बघा डबल फर्टिलायझेशन काय? इट इज ए प्रोसेस in which one male gamete is fused with female gamete. ही एक अशी प्रोसेस आहे का ज्या प्रोसेसमध्ये एक मेल गॅमेट फिमेल गॅमेट बरोबर काय होतो? फ्यूज्ड होतो टू फॉर्म डिप्लॉइड झायगोट आणि तिथं काय तयार होतं? डिप्लॉइड झायगोट तयार होतं. अँड another male gamete is fused with a female gamete. Another male gamete is fused with a secondary nucleus to form triploid primary endosperm nucleus. ठीक आहे. तर बघा बाळांनो, डबल फर्टिलायझेशन ही एक अशी प्रोसेस आहे का ज्याच्यामध्ये एक मेल गॅमेट एक फिमेल गॅमेट बरोबर फ्यूज होतो आणि डिप्लॉइड झायगोट तयार करतो. तर दुसरा मेल गॅमेट सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्यूज होतो आणि ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस तयार करतो. दॅट इज TPEN, ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस तयार करतो. ह्या प्रोसेसला आपण काय बोलतो? दॅट इज अ डबल फर्टिलायझेशन. ठीक आहे. तर बघा बाळांनो, डबल फर्टिलायझेशन जे इट इज फर्स्ट टाइम डिस्कवर्ड बाय सायंटिस्ट नावास्चिन. ओके, नावास्चिन नावाच्या सायंटिस्टने लिलियम स्पेसीज मध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय ऑब्झर्व केलं होतं? दॅट इज अ डबल फर्टिलायझेशन ऑब्झर्व केलं होतं. ठीक आहे. सो हाऊ द प्रोसेस कॅन बी टेक्स प्लेस? डबल फर्टिलायझेशन ही प्रोसेस कशी होते? सगळ्यात पहिली गोष्ट, व्हेन ए पोलन ग्रेन get deposited on a stigma. सगळ्यात पहिल्यांदा पॉलिनेशन होतं, ज्याच्यामध्ये पोलन ग्रेन डिपॉझिट होतं कशावरती? स्टिग्मावरती. and it gets germinate
आणि पोलन ग्रेन तिथं जर्मिनेट होतो, म्हणजे त्याला पोलन ट्यूब तयार होते अँड इट गेट जर्मिनेट. ज्यावेळेस पोलन ग्रेन जर्मिनेट होतो तर ती जी पोलन ट्यूब रन होते, दिस पोलन ट्यूब इज रन्स फ्रॉम दी व्हॉट वी कॉल्ड एज अ स्टाइल, then it enter into the ovary and up to the ovule. Okay, so when a pollen grain get deposited on a stigma, it get germinate, then a pollen tube which carry a two non-motile male gametes and tube nucleus through the and then pollen tube which carry two non-motile male gametes and tube nucleus runs through a style, ovary and finally up to ovule. तर बघा मला ज्यावेळेस पोलन ग्रेन डिपॉझिट होतो स्टिग्मावरती, पोलन ग्रेन जर्मिनेट होतो, जर्मिनेट झाल्यावरती एक पोलन ट्यूब तयार होते. पोलन ट्यूब मध्ये दोन नॉन मोटाईल मेल गॅमेट असतात आणि एक ट्यूब न्यूक्लियस असतो, आणि मग एवढा कंटेंट घेऊन ती पोलन ट्यूब बाय मीन्स ऑफ केमोटॅक्सिस फेनॉमेनॉन, केमिकल अट्रॅक्शन्स मुळे इट गेट एंटर इनटू दी व्हॉट वी कॉल्ड एज इट रन्स थ्रू दी स्टाईल, ती स्टाईल मधून रन करते, एंटर इन द ओव्हरी, ओव्हरी मध्ये एंटर करते अँड फायनली एंटर इन अ ओव्ह्यूल, आणि कशामध्ये एंटर करते, ओव्ह्यूल मध्ये एंटर करते. ठीक आहे. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देन this pollen tube is entered through मग जी पोलन ट्यूब आहे ती तीन गोष्टींमधून एंटर करू शकते. मोस्टली तर मायक्रोपाईल मधून होते, एंटर्स थ्रू मायक्रोपाईल. जर पोलन ट्यूब मायक्रोपाईल थ्रू एंटर झाली, ओके, देन इट इज कॉमनली कॉल्ड पोरोगॅमी, तर त्याला आपण पोरोगॅमी बोलतो. काही वेळेस असं होतं की जो काही पोलन ट्यूब आहे इट एंटर इनटू द चलाजा, ते चलाजा मधून येते, सो दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज अ चलाझोगॅमी. काही वेळेस बघा पोलन ट्यूब जी ती इंटिग्युमेंट मधून एंटर करते, आणि जर पोलन ग्रेन इंटिग्युमेंट मधून एंटर झाली देन इट इज कॉमनली कॉल्ड ॲज अ मेसोगॅमी. कधी कधी असं पण होतं की समजा पोलन ट्यूब मायक्रोपाईल मध्ये एंटर करत नाही, मायक्रोपाईल थ्रू एंटर करत नाही, तर स्वतः एम्ब्रियोसॅक त्या पोलन ट्यूबला ओढून घेते. दिस फेनॉमेनॉन इज कॉल्ड ॲज अ ॲक्रोगॅमी, त्याला आपण ॲक्रोगॅमी बोलतो. ठीक आहे. अशा डिफरंट वेज आहे का ज्या वेज मधून पोलन ट्यूब कशामध्ये एंटर करते, ओव्ह्यूल मध्ये एंटर करते, बाय मीन्स ऑफ मायक्रोपाईल, बाय मीन्स ऑफ चलाजा, बाय मीन्स ऑफ इंटिग्युमेंट. ठीक आहे ना. आता पोलन ट्यूब कुठे आली बघा ना आपली, व्हॉट वी कॉल्ड ॲज अ इनसाइड द ओव्ह्यूल. ओके ना. Later on, a filiform apparatus, हे तुम्हाला माहिती आहे मला मी सांगितलं filiform apparatus, these are just a hook like structures of the synergids. Okay, synergid ला असणारे जे hook like structure असतात, these are commonly called as a filiform apparatus. So later on, the filiform apparatus attract the pollen tube, attract the pollen tube towards one of the synergid. कुठल्या तरी एका synergid कडे
फिलिफॉर्म ॲपरेटस काय करतं, पोलन ट्यूबला अट्रॅक्ट करून घेतं. आता कंडिशन काय असते का पोलन ट्यूब मध्ये जे सायटोप्लाझम असतं त्याच्यामध्ये सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं, म्हणजे हायपरटोनिक कंडिशन असते. आणि सिनर्जिड जे असतात, ज्यावेळेस पोलन ट्यूबचं टिप सिनर्जिड मध्ये घुसतं त्यावेळेस ड्यू टू दी व्हॉट वी कॉल्ड ॲज अ कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट सिनर्जिड मधलं वॉटर ऑस्मॉटिकली कशामध्ये एंटर करतं, पोलन ट्यूब मध्ये एंटर करतं. आणि ज्यावेळेस सिनर्जिड मधलं वॉटर पोलन ट्यूब मध्ये एंटर करतं तर पोलन ट्यूब मध्ये असणारं सायटोप्लाझमचं व्हॉल्यूम इन्क्रीज होतं आणि एक कंडिशन अशी येते की पोलन ट्यूब रप्चर होते, ब्रेक होते आणि दोन मेल गॅमेट काय होतात, रिलीज होतात. ट्यूब न्यूक्लियसचे इट गेट डिजनरेट ॲट द टाइम ऑफ फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशनच्या वेळेस ट्यूब न्यूक्लियस डिजनरेट होतं. तर बघा बाळांनो, लॅटरल फिलिफॉर्म ॲपरेटस बघा पोलन ट्यूब कशामध्ये एंटर झालेली, ओव्ह्यूल मध्ये एंटर झालेली. आता सिनर्जिडकडे दोन हुक लाईक स्ट्रक्चर आहे, दॅट इज कॉल्ड फिलिफॉर्म ॲपरेटस. ते पोलन ट्यूबला अट्रॅक्ट करून घेत आहे टू वन ऑफ द सिनर्जिड अँड देन पोलन ट्यूब absorb the water. Actually water osmosis process ने enter होता है पोलन ट्यूब मध्ये, ठीक है. So then पोलन ट्यूब absorb the water and due to this it create a pressure. म्हणून पोलन ट्यूब मध्ये आतल्या बाजूला प्रेशर क्रिएट होतो and it get rupture आणि पोलन ट्यूब रप्चर होते. which releases a tube nucleus. जी काय रिलीज करते, ट्यूब न्यूक्लियस रिलीज करते. ट्यूब न्यूक्लियस व्हेजिटेटिव्ह सेलचं न्यूक्लियस आहे, ट्यूब सेलचं न्यूक्लियस आहे. which get degenerate at the time of fertilization. जे फर्टिलायझेशनच्या वेळेस काय होतं, डिजनरेट होतं. so which releases tube nucleus and two non-motile male gamete आणि दोन non-motile male gamete रिलीज होतात. ठीक आहे. आता जर कंडिशन तुम्ही बघितली तर ही आपली एम्ब्रियो साइट असेल, 7 सेल 8 न्यूक्लिएटेड स्ट्रक्चर. हे दोन आपले पोलार न्यूक्लियर होते. इथून पोलन ट्यूब एंटर झाली. आता याच्यात एक मेल गॅमेट या एग सेल बरोबर फ्यूज होणार आहे आणि इथं काय बनवेल, झायगोट बनवेल. ठीक आहे. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आता दोन मेल गॅमेट रिलीज झाले, त्यातला एक मेल गॅमेट फ्यूज होईल एग सेल बरोबर. ओके. सो डबल फर्टिलायझेशन इन्व्हॉल्व टू इव्हेंट्स. याच्यामध्ये दोन घटना घडून येतात. पहिला इव्हेंट आहे दॅट इज कॉल्ड सिंगॅमी, म्हणजे गॅमेटचं होणारं फ्युजन, ज्याचं मेन प्रॉडक्ट आहे दॅट इज कॉल्ड ॲज झायगोट. ठीक आहे. सिंगॅमी म्हणजे फ्युजन ऑफ गॅमेट्स, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट फ्यूज होतात, दॅट इज कॉल्ड सिंगॅमी. आणि त्याच वेळेस ज्यावेळेस हे फ्युजन सुरू आहे त्याच वेळेस काय होतं, हे दोन पोलार न्यूक्लिय ते एकमेकांबरोबर फ्यूज होतात. अगोदर ते हॅप्लॉइड होते, आता तो डिप्लॉइड बनतो अँड नाव इट इज कन्वर्टेड इनटू द सेकंडरी न्यूक्लियस. आणि आता हे कशामध्ये कन्वर्ट होतं, सेकंडरी न्यूक्लियस विच इज आल्सो कॉल्ड ॲज अ डेफिनेटिव्ह न्यूक्लियस. त्याला आपण डेफिनेटिव्ह न्यूक्लियस बोलतो. मग एक राहिलेला जो मेल गॅमेट आहे हा या सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्यूज होतो आणि काय बनवतो, व्हॉट वी कॉल्ड ॲज अ ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस बनवतो. इथं किती न्यूक्लियसचं फ्युजन झालं बघा. इथला एक मेल गॅमेटचा एक न्यूक्लियस आणि इथं पोलार न्यूक्लिय दोन पोलार न्यूक्लिय. हे असे किती काय न्यूक्लियर फ्यूज झाले, 3. म्हणून याला आपण काय बोलतो बाळांनो, ट्रिपल फ्युजन. सो लक्षात ठेवा, डबल फर्टिलायझेशन इज कंप्लीटेड इन 2 वेज. डबल फर्टिलायझेशन 2 वेज मध्ये कंप्लीट होतं, एक सिंगॅमी आणि एक ट्रिपल फ्युजन. सिंगॅमीचं मेन प्रॉडक्ट आहे दॅट इज कॉल्ड झायगोट आणि ट्रिपल फ्युजनचं मेन प्रॉडक्ट आहे दॅट इज ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. ठीक आहे. नंतर काय होणार आहे, झायगोटचं कन्वर्जन एम्ब्रियो मध्ये होणार आहे आणि ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियसचं कन्वर्जन एंडोस्पर्म मध्ये होणार आहे. ओके. अँटीपोडल सेल्स सुद्धा ॲट द टाइम ऑफ फर्टिलायझेशन काय होऊन जातात, डिजनरेट होतात. ओके. तर अशा पद्धतीने हे जस्ट काय होतं बाळांनो आपल्याकडे, दॅट इज द प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट
ही फर्टिलायझेशनची प्रोसेस कशामुळे घडून आली? द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन इज अचीव विथ द हेल्प ऑफ पोलन ट्यूब. ती पोलन ट्यूब म्हणून घडून आली. हेन्स इट इज कॉल्ड ॲज if the fertilization can takes place with the help of pollen tube, then it is commonly called as a siphonogamy. तर त्याला आपण काय बोलतो? सायफोनोगॅमी. ठीक आहे. अशा पद्धतीने काय होतं आपल्याकडे? दिस इज ऑल अबाउट द डबल फर्टिलायझेशन. कधी कोणी विचारलं आपल्याला की हाऊ मेनी न्यूक्लियाय आर टेक पार्ट इन द डबल फर्टिलायझेशन, डबल फर्टिलायझेशन मध्ये किती न्यूक्लियाने पार्टिसिपेट केलाय? तर एक सिंपल गोष्ट आहे आपल्याकडे, सिंगॅमी झायगोट बनवण्यासाठी 2 न्यूक्लियाय पाहिजे. ट्रिपल फ्युजनच्या नावात 3 न्यूक्लियाय फ्यूज झाले. हे टोटल 5 न्यूक्लियाय कशामध्ये पार्टिसिपेट झाले? बघा, डबल फर्टिलायझेशन मध्ये पार्टिसिपेट झाले. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे काय होतं? दॅट इज द प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन. ठीक आहे. नाव सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन? फायदा काय? डबल फर्टिलायझेशनचं मेन सिग्निफिकन्स काय? That is the significance of double fertilization. सगळ्यात पहिला सिग्निफिकन्स आहे मला डबल फर्टिलायझेशनचा, 2 products are formed. 2 प्रॉडक्ट तयार होतात. पहिलं प्रॉडक्ट आहे दॅट इज कॉल्ड झायगोट, आणि दुसरं प्रॉडक्ट आहे दॅट इज ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. आणि नंतर झायगोटचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे? एम्ब्रियो. आणि ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्मचं न्यूक्लियसचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे? एंडोस्पर्म. हे 2 प्रॉडक्ट तयार होणार आहे, एक एम्ब्रियो आणि एक एंडोस्पर्म. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बोथ मेल गॅमेट्स आर यूज. दोन्ही मेल गॅमेट्सचा यूज झालाय. तिसरी गोष्ट, इट इन्व्हॉल्व द फॉर्मेशन ऑफ एंडोस्पर्म. याच्यामध्ये एंडोस्पर्मचं फॉर्मेशन झालंय विच ऍक्ट ॲज अ न्यूट्रिटिव्ह टिश्यू ऑफ द प्लांट. जे प्लांटचं न्यूट्रिटिव्ह टिश्यू म्हणून काम करतं. ठीक. इट इन्व्हॉल्व द फॉर्मेशन ऑफ एंडोस्पर्म. ठीक आहे. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर बघा तुम्ही पाहिली की डबल फर्टिलायझेशनचं मेन सिग्निफिकन्स काय? इट अवॉइड द पॉलीएम्ब्रियोनी. पॉलीएम्ब्रियोनी सारखी कंडिशन डबल फर्टिलायझेशनमुळे पॉसिबल होत नाही. तर जनरली दीज आर दी व्हॉट वी कॉल्ड ॲज अ सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन. ठीक आहे. जर क्वेश्चन विचारला गेला तर क्वेश्चन असाच येईल की डिफाइन डबल फर्टिलायझेशन. ओके, व्हॉट आर द फेजेस ऑफ डबल फर्टिलायझेशन, दॅट इज सिंगॅमी अँड ट्रिपल फ्युजन, अँड व्हॉट आर दी सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे काय होतं आपल्याकडं? दॅट इज अ डबल फर्टिलायझेशन. ठीक आहे. आता आपण 2 इव्हेंट कंप्लीट केले बाळांनो. पहिला इव्हेंट आपण कंप्लीट केला दॅट इज कॉल्ड द प्री फर्टिलायझेशन, आणि दुसरा इव्हेंट आहे आपल्याकडे दॅट इज अ फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन आपण कंप्लीट केले. आता आपण नेक्स्ट पॉईंटकडे एंटर करणार आहे दॅट इज पोस्ट फर्टिलायझेशन इव्हेंट्स, आणि त्यातला पहिला पार्ट आपण डिस्कस करणार आहे दॅट इज अ डेव्हलपमेंट ऑफ एंडोस्पर्म. ठीक आहे. एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट आपण डिस्कस करणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा बाळांनो, इथं 2 प्रॉडक्ट तयार झाले डबल फर्टिलायझेशनमुळे. पहिलं प्रॉडक्ट आहे व्हॉट वी कॉल्ड ॲज अ झायगोट, आणि दुसरं प्रॉडक्ट आहे ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. ठीक आहे. झायगोटचं कन्वर्जन एम्ब्रियोमध्ये होणार आहे आणि ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियसचं कन्वर्जन एंडोस्पर्ममध्ये होणार आहे. मग आपण एम्ब्रियोची डेव्हलपमेंट पहिल्यांदा का नाही घेतली? आपण एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट पहिल्यांदा का घेतो? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळांनो, जो काही एम्ब्रियो तयार होणार आहे, एम्ब्रियो बनणार आहे, तो एम्ब्रियो फिडिंग कशावरती करतो? एंडोस्पर्मवरती. म्हणून सगळ्यात पहिली डेव्हलपमेंट ॲक्च्युअल कोणाची चालू होते? एंडोस्पर्मची. तसं जर कन्सिडर केलं आपण एक क्लिअर सेंटेन्स की जी काही डेव्हलपमेंट आहे
एम्ब्रियोची आणि एंडोस्पर्मची इट टेक्स प्लेस सायमल्टेनियसली होते. ओके, पण असिंक्रोनस मॅनरमध्ये होते. असिंक्रोनसचं सिंपल मिनिंग काय, ज्यावेळेस एका डेव्हलपमेंटचा रेट थोडासा फास्ट असतो तर दुसरी डेव्हलपमेंट थोडीशी स्लो चालू असते. म्हणजे एंडोस्पर्मची डेव्हलपमेंटचा रेट थोडासा फास्ट आहे कोणापेक्षा, एम्ब्रियोच्या डेव्हलपमेंटपेक्षा. ठीक आहे, नाहीतर डेव्हलपमेंट ॲक्च्युअल कशी चालू झालेली आहे, सायमल्टेनियसच चालू झालेली आहे. ठीक आहे, आता सो डेव्हलपमेंट ऑफ एंडोस्पर्म. तर बघा बाळांनो, हे तर आपल्याला कळालं की एंडोस्पर्म काय आहे. एंडोस्पर्म is a nutritive tissue of the plant. प्लांटचा असणारा न्यूट्रिटिव्ह टिश्यू आहे which provide the nourishment to the developing embryo. डेव्हलप होणारा जो एम्ब्रियो आहे त्याला नरिशमेंट देण्याचं काम कोणाचं आहे, जनरली एंडोस्पर्मचं आहे. ओके, आता डिपेंडिंग अपॉन द मोड ऑफ डेव्हलपमेंट, ओके, जनरली डेव्हलपमेंट कशा पद्धतीने होती, ओके, त्यानुसार एंडोस्पर्मचे किती टाईप पडतात बाळांनो, 3 टाईप आहेत. ओके, नाव टाइप्स ऑफ एंडोस्पर्म, ज्याच्या अंडरच आपण डेव्हलपमेंट स्टडी करतो. तसे 3 टाईप आहेत एंडोस्पर्मचे. यावर्षी बुकमध्ये 4th टाईप ऍड केला. ठीक आहे, सो टाइप्स ऑफ एंडोस्पर्म. पहिला आहे न्यूक्लियर एंडोस्पर्म, दुसरा आहे सेल्युलर एंडोस्पर्म, तिसरा आहे हेलोबियल एंडोस्पर्म, चौथा आहे मोझाइक एंडोस्पर्म. पण सध्या आपण 3 एंडोस्पर्म बघणार, न्यूक्लियर, सेल्युलर आणि हेलोबियल. न्यूक्लियर एंडोस्पर्म जे म्हणतो, इट इज मोस्ट कॉमन टाइप ऑफ एंडोस्पर्म फाउंड इन ऑल एंजियोस्पर्मिक प्लांट. मोस्टली जवळपास सगळ्या एंजियोस्पर्मिक प्लांट मध्ये न्यूक्लियर एंडोस्पर्म सापडतो. सगळ्यात कॉमन टाइपचा असणारा एंडोस्पर्म न्यूक्लियर एंडोस्पर्म. इन दिस डेव्हलपमेंट, या डेव्हलपमेंट मध्ये काय होतं की जो ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस आहे, that is TPEN, undergoes free nuclear mitotic division. याच्यामध्ये फ्री न्यूक्लियर मायटोटिक डिव्हिजन चालतं. ठीक आहे, फ्री न्यूक्लियर मायटोटिक डिव्हिजन चालतं. आणि हे फ्री न्यूक्लियर मायटोटिक डिव्हिजन ज्यावेळेस होईल, ओके, सो जे न्यूक्लियाय तयार होतील आर अरेंज इन अ सेंट्रिपेटल मॅनर. ते सेंट्रिपेटल मॅनर मध्ये अरेंज होतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, न्यूक्लियाचं डिव्हिजन झालंय म्हणजे कॅरिओकायनेसिस झालंय. आणि न्यूक्लियर टाइप ऑफ एंडोस्पर्म मध्ये कॅरिओकायनेसिस डज नॉट फॉलोड बाय सायटोकायनेसिस. ओके, कॅरिओकायनेसिस नंतर सायटोकायनेसिस होत नाही. ओके, लॅटर ऑन देयर इज अ वॉल फॉर्मेशन कॅन बी टेक्स प्लेस. नंतर डायरेक्ट वॉल बनते. चला कन्सिडर करू आपण, हा आपला न्यूक्लियस आहे, ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस. याचं काय होणार आहे बाळांनो, याचं जनरली फ्री न्यूक्लियर मायटोटिक डिव्हिजन होणार आहे. मग 1 न्यूक्लियाय, त्यानंतर 2 न्यूक्लियाय, 2 च्या नंतर 4 न्यूक्लियाय, 4 च्या नंतर 8 न्यूक्लियाय, 8 च्या नंतर 16 न्यूक्लियाय. अशा पद्धतीने हे न्यूक्लियाय काय होतील, सेंट्रिपिटल मॅनर मध्ये अरेंज होतील. देयर इज नो सायटोकायनेसिस कॅन बी टेक्स प्लेस अँड लॅटर ऑन देयर इज अ वॉल फॉर्मेशन कॅन बी ऑकर. नंतर इथं काय तयार होईल, वॉल तयार होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याकडे कोणत्या टाइपचा एंडोस्पर्म सापडतो, न्यूक्लियर टाइपचा एंडोस्पर्म सापडतो. याच्यात एक सिंपल एक्झाम्पल जर तुम्ही घेतलं बाळांनो, तर जनरली जे काही कोकोनट मिल्क आहे, ओके, हे न्यूक्लियर टाइपचं एंडोस्पर्म ध्यानात ठेवा. ओके, म्हणजे नारळाचं पाणी आपण बोलतो तर कोकोनट मिल्क इट इज द एक्झाम्पल ऑफ न्यूक्लियर एंडोस्पर्म. कोकोनट ऍक्च्युली डबल एंडोस्पर्मचं एक्झाम्पल आहे, हे पण लक्षात ठेवा. जे खोबरं बोलतो आपण दॅट इज कोकोनट मीट. ओके, तर कोकोनट मीट जे इट इज वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ सेल्युलर एंडोस्पर्म आणि कोकोनट मिल्क जे इट इज वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ न्यूक्लियर एंडोस्पर्म. ठीक, आता सेल्युलर एंडोस्पर्म मध्ये काय होतं, सेल्युलर एंडोस्पर्म मध्ये जनरली हा जो न्यूक्लियस आहे, ओके, एंडोस्पर्म ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस, हा न्यूक्लियस फ्री न्यूक्लियर मायटोटिक डिव्हिजन मध्ये जातो विच इज फॉलोड बाय सायटोकायनेसिस. म्हणजे हा न्यूक्लियस आहे, याचे 2 न्यूक्लियाय तयार झाले की झालं सायटोकायनेसिस. ओके,
मग आता हा समजा हा न्यूक्लियर याच्यापासून दोन तयार झाले परत सायटोकाइन, हा न्यूक्लियर याच्यापासून दोन झाले परत सायटोकायनेसिस. ह्या टाइप मध्ये कंटिन्युअसली काय होत जातं, कॅरियोकायनेसिस झाला की कॅरियोकायनेसिस इज फॉलोड बाय सायटोकायनेसिस. ओके, आणि त्याच्यामुळे देयर इज अ फॉर्मेशन ऑफ डिफरंट काइंड ऑफ सेल्स. ओके, म्हणून खूप साऱ्या सेल्स तयार होतात. ओके, अँड दिस इज कॉमनली कॉल्ड ॲज सेल्युलर एंडोस्पर्म. लक्षात ठेवा, सेल्युलर एंडोस्पर्म इज प्रॉमिनंटली फाउंड इन केस ऑफ डायकॉट. ही डायकॉट मध्ये सगळ्यात जास्त दिसतं आपल्याला सेल्युलर टाइप ऑफ एंडोस्पर्म. याचं एक्झाम्पल आपण घेऊ कोकोनट मीट. अदर पण एक्झाम्पल बुक मध्ये दिलेले आहे. ठीक आहे. आणि हेलोबियल टाइपचा जो एंडोस्पर्म आहे बाळांनो, ओके, ऍक्च्युअली इट इज फाउंड इन हेलोबियल सिरीज ऑफ द मोनोकॉट. मोनोकॉट मध्ये येणारी एक सिरीज आहे दॅट इज हेलोबियल. त्यामध्ये जनरली सापडणारा हा एंडोस्पर्म आहे दॅट इज हेलोबियल एंडोस्पर्म. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, इट इज इंटरमिडिएट टाइप ऑफ एंडोस्पर्म. हा इंटरमिडिएट टाइपचा एंडोस्पर्म आहे. इज इंटरमिडिएट टाइप ऑफ एंडोस्पर्म. म्हणजे दोघांचे फीचर दाखवतो. दोघांचे कोणाचे, न्यूक्लियरचे सुद्धा आणि आणखी कोणाचे, सेल्युलरचे सुद्धा. बघा फॉर एक्झाम्पल कसं, समजा हा ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस आहे. आता याच्यामध्ये पाहिलं ना प्री न्यूक्लियर मायटोटिक डिव्हिजन चालतं आणि न्यूक्लियर सेंट्रिपिटल मॅनर मध्ये सेम न्यूक्लियर एंडोस्पर्म सारखे काय होतात, अरेंज होतात. लॅटर ऑन देयर इज अ वॉल फॉर्मेशन टेक्स प्लेस. नंतर याला वॉल तयार होते अँड देयर इज अ सायमल्टेनियस सायटोकायनेसिस कॅन बी टेक्स प्लेस. आणि तिथं सायमल्टेनियस काय होतं, सायटोकायनेसिस होतं. ओके, म्हणजे सायटोकायनेसिस झाला याचा अर्थ सेल्युलर एंडोस्पर्मचा हा पार्ट दाखवला आणि सेंट्रिपिटल मॅनर मध्ये न्यूक्लियरची अरेंजमेंट झाली. सो इट इज ए पार्ट ऑफ न्यूक्लियर एंडोस्पर्म. म्हणजे दोन्ही टाइपचे डेव्हलपमेंट तिथं होते. दॅट इज ए इंटरमिडिएट टाइप ऑफ एंडोस्पर्म. ठीक आहे. आणि चौथा एंडोस्पर्म आहे बाळांनो, मोझाइक एंडोस्पर्म. मोझाइक एंडोस्पर्म मध्ये काय असतं, मोझाइक एंडोस्पर्म कंटेन द टिश्यूज ऑफ टू डिफरंट टाइप. वेगवेगळ्या टाइपचे टिश्यूज तुम्हाला कशामध्ये दिसायला सुरुवात होतात, मोझाइक एंडोस्पर्म मध्ये दिसतात. असं बेसिकली तुम्हाला कशामध्ये दिसतं, व्हीट मध्ये किंवा कॉर्न मध्ये तुम्हाला कोणत्या टाइपचा एंडोस्पर्म दिसतो, मोझाइक टाइपचा एंडोस्पर्म दिसतो. ओके, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या टाइपचे टिश्यूज तुम्हाला त्याच्यामध्ये काय होतील, ऑब्झर्व होतील. ठीक आहे. तर अशा पद्धतीने इथं आपण पॉईंट कंप्लीट केलाय. दॅट इज द डेव्हलपमेंट ऑफ एंडोस्पर्म.